हॅलो फ्रेंड, कोमल, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये। तर आज मी तुम्हाला मेकअप दाखवणार आहे। माझी मैत्रीण आहे, तर तिच्या मुलाचा आज बर्थडे आहे, तर आपल्याला त्यांचा मेकअप करायचा आहे। आणि त्यांचा मेकअप कसा करते, काय करते, सिंपलच मेकअप पाहिजे तर त्याचा पण तुम्हाला ब्लॉग दाखवते। आणि नंतर आपल्याला तसंच कार्यालयामध्ये पण जायचं आहे, तर पण तुम्हाला त्यांचा व्हिडिओ दाखवते। तर अजून ते आलेले नाहीयेत, आपण त्यांची वाट बघतोय। तर ते आल्यानंतर तुम्हाला त्यांचा मेकअप पण दाखवते। त्यांच्या मुलाचं नाव पण ठेवायचं आहे आणि विथ त्यांच्या मुलाचा बर्थडे पण आहे, तर दोन्ही कार्यक्रम एकत्र। मेकअप डन झालेला आहे। जस्ट आता आम्ही कार्यालयामध्ये एंटर होत आहोत। तर हा बघा कृष्णप्रिया हॉल। तर आता आम्ही आलेलो आहे कार्यालयामध्ये। तर ही माझी फ्रेंड आहे, तर आम्ही मेकअप वगैरे करून आलेलो आहे, पण याचा व्लॉग तुम्हाला नाही टाकता येणार कारण खूप घाई झाली होती मेकअप करायला। आणि तिकडे पण माझ्या मैत्रिणी बसलेल्या आहेत। नाव ठेवायचा पण कार्यक्रम होता, सोबत त्यांचं बर्थडे पण आहे, म्हणजे त्यांनी दोन्ही कार्यक्रम एका दिवशी घेतलेले आहेत। तर ह्या माझ्या मैत्रिणी आहेत। हॅलो, ओव्हरऑल आमचा कार्यक्रम डन झालेला आहे। तर आता आम्ही बाहेर चाट खाण्यासाठी आलेला आहे। तर चाटमध्ये होतं भेळ आणि पाणीपुरी। तर आम्ही आता सध्या भेळ घेतलेली आहे, खूप टेस्टी आणि खूप चविष्ट होती भेळ। तर ही माझी फ्रेंड आहे, तर आम्ही भेळ खाल्लेली आहे दोघींनी मिळून। आणि ऑल दुसऱ्या पण मैत्रिणी होत्या, तर आम्ही सगळ्यांनी मिळून भेळ खाल्ली। गिफ्ट सेशन चालू आहे, तर सगळ्या मैत्रिणींनी मिळून आम्ही त्यांना गिफ्ट घेतली होती, ती माझ्या फ्रेंडला आम्ही देत आहेत। तर आत्ता आम्ही इथून पुढे जाणार आहे जेवण करण्यासाठी। कार्यक्रम खूप सुंदर झाला होता आणि आम्ही सर्वांनी मिळून खूप मज्जा केली, धमाल केली आणि ऑलमोस्ट आमचं जेवण वगैरे पूर्ण डन झालेलं आहे।
तर फायनली आता आम्ही घरी निघालेलो आहे. तर आमचा पूर्ण कार्यक्रम झालेला आहे. तर असेच व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा.